हाय फ्रेंड्स, आज आपण चटपटीत व कुरकुरीत असं स्नॅक्स बनवणार आहोत। हे स्नॅक्स लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतं। अगदी झटपट बनवून होणारी रेसिपी आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे। यामध्ये आपल्याला मॅक्रोनी बॉईल करून घ्यायची आहे। इथे मी 200 ग्रॅम मॅक्रोनी घेतली आहे। इथे मी मॅक्रोनी वापरली आहे। या ठिकाणी तुमच्याकडे जो पास्ता अवेलेबल असेल त्या पास्त्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं। आता पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पास्ता एकमेकाला चिकटत नाही। पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण लगेचच मॅक्रोनी टाकून देणार आहोत। आता ह्या मॅक्रोनीला टाकल्यावरती लगेचच चमच्याच्या मदतीने व झाराच्या मदतीने ह्याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मॅक्रोनी एकमेकाला चिकटू शकते। मॅक्रोनी शिजायला जास्त वेळ लागत नाही। ही मॅक्रोनी आपल्याला 80% इतपतच शिजवून घ्यायची आहे। आता तुम्ही जर या ठिकाणी दुसरा कोणता पास्ता वापरत असाल तर त्या पास्त्याला शिजण्यासाठी आणखीन थोडा जास्त वेळ देखील लागू शकतो। आता तुम्ही इथे बघू शकता मॅक्रोनी इथे छान शिजली गेलेली आहे। इतपतच आपल्याला मॅक्रोनी शिजवून घ्यायची आहे। आता ह्या मॅक्रोनीला आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि चाळणीमध्ये ह्या मॅक्रोनीला पाणी निथळण्यासाठी ठेवून देणार आहोत। सर्व मॅक्रोनी ह्या पद्धतीने मी चाळणीत काढून घेतलेली आहे। आता ह्या मॅक्रोनीला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। मॅक्रोनीचा इथे तुम्ही शेप बघू शकता। ह्या पद्धतीने असल्यामुळे त्याच्या होल्समध्ये पाणी राहू शकतं, तर मॅक्रोनीला आपल्याला ह्या पद्धतीने टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या होल्समधलं पाणी निघून जाईल। आता मॅक्रोनी आपल्याला जास्त थंड करायची नाही, 2च मिनिटं आपण या मॅक्रोनीला थंड करून घेणार आहोत। ही मॅक्रोनी आपल्याला थोडीशी ओलसरच पाहिजे। आता या मॅक्रोनीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आता या ठिकाणी आपण या मॅक्रोनीला कोट करण्यासाठी मैदा वापरणार आहोत। मी इथे 3.5 चमचे इतका मैदा घेतलेला आहे, तर थोडा थोडा मैदा भुरभुरून आपल्याला ह्या मॅक्रोनीवरती टाकून घ्यायचा आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी देखील चालू शकतं। आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता। हाताच्या मदतीने ह्या मॅक्रोनीला आपल्याला ही सर्व पिठं नीट व्यवस्थित लावून घ्यायची आहेत। तर तुम्ही इथे बघू शकता मॅक्रोनीला सर्व पिठं अगदी छान अशी कोट झालेली आहे। ही मॅक्रोनी अगदी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे। आता आपल्याला मॅक्रोनीचं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे। त्यासाठी आपण परत एकदा थोडी थोडी करून मॅक्रोनी चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि चाळणीमध्ये मॅक्रोनीला थोडंसं चाळून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ आहे ते खाली निघून जाईल। याच पद्धतीने मी सर्व मॅक्रोनी चाळून तयार करून घेतलेली आहे। बाजूला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे। मॅक्रोनीला आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्यासाठी कडकडीत तेलामध्ये आपल्याला मॅक्रोनी टाकून घ्यायची आहे। आता ह्या मॅक्रोनीला लगेचच हलवायचं नाही, 1 मिनिटं ह्या मॅक्रोनीला आपण असंच सोडून देणार आहोत। 1 मिनिटानंतर झाराच्या मदतीने ह्या मॅक्रोनीला आपण पलटवून घेणार आहोत। जाराच्या मदतीने मॅक्रोनीला तेलामध्ये सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने मॅक्रोनी व्यवस्थित फ्राय होईल आणि सर्व बाजूने छान असा कलर देखील येईल। आता या मॅक्रोनीला आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे। यातील तेल निथळून आपण ह्या मॅक्रोनीला एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। याच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे। मॅक्रोनीला फ्राय करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 मिनिटात ही मॅक्रोनी फ्राय होऊन तयार होते। हलकासा गोल्डन कलर आला की ह्या मॅक्रोनीला आपण बाहेर काढून घेणार आहोत। यापेक्षा जर मॅक्रोनी जास्त फ्राय जर झाली तर ती मॅक्रोनी थोडीशी जळकट देखील लागू शकते, त्यामुळे हलकासा गोल्डन कलर आल्यावरती आपण ह्या मॅक्रोनीला काढून घेणार आहोत। याच पद्धतीने मी सर्व मॅक्रोनी फ्राय करून घेतलेली आहे। आता या मॅक्रोनीला आपल्याला चटपटीत बनवायचं आहे, त्यासाठी इथे आपण काही मसाले घालून घेणार आहोत। त्यासाठी 1 चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा सांबार मसाला, 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त देखील करू शकता, आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे।
आता हे सर्व मसाले आपल्याला हाताच्या किंवा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला चटपटीत असा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला या तळलेल्या मॅक्रोनीवरती टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा मसाला या मॅक्रोनीवरती घालायचा आणि ही मॅक्रोनी हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायची आहे. या इथे मी थोडासा मसाला घालून या मॅक्रोनीला मिक्स करून घेत आहे. आता थोडंसं मसाला घातल्यानंतर तुम्ही मॅक्रोनी टेस्ट करून बघा. तुम्हाला हवी तेवढी चटपटीत टेस्ट आल्यानंतर तुम्ही उरलेला मसाला तसाच ठेवून द्या. जोपर्यंत ह्या तळलेल्या मॅक्रोनीला चटपटीत टेस्ट येत नाही तोपर्यंत यावरती आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. या इथे मी जवळपास सर्व मसाला या मॅक्रोनीमध्ये घालून घेतलेला आहे. शेवटी ह्या मॅक्रोनीला ह्या पद्धतीने टॉस करून घ्यायचा आहे, म्हणजे खाली जो मसाला तळाला गेला असेल तो देखील या मॅक्रोनीला लागू शकेल. तुम्ही इथे बघू शकता मॅक्रोनी अगदी क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.